सुनीता सार्वजनिक गणेश उत्सवाच्या ही देखील सार्वजनिक गणेश उत्सवाची कळवळी सातत्याने आपले काम हे गणपती आणि त्याच्या पुरावी निवडणुकीवर कार्यक्रम शुभेच्छा ऐकल्या प्रतिसाद येतात गणपती ही स्वयंपूर्णतेची देवता असतात इथं किती गणपती मागेपासून पुढचे दोन कार्यक्रम सार्वजनिक गणेश सामाजिक संस्थांनी वेगवेगळे आपली स्वच्छता आणि आपला फोटो अपलोड करतो but that PM Vishwakarma Yojana वाया असलेल्या आयडेंटिटी रजिस्ट्रेशन आय कार्ड योजना या शुभमुहूर्ताचे या योजनेचा शुभारंभ करतात पण वेगवेगळ्या पारंपरिक कारागीर असतात ज्यांना आम्ही आजपर्यंत त्यांच्याकडे पाहत असतो अशा कारागिरांसाठी ही आयडेंटिफिकेशन म्हणजे रजिस्ट्रेशन आय कार्ड मागितलेला 15,000 फ्री ऑफ कॉस्ट त्यांच्यापर्यंत पाहावं त्यांना ट्रेनिंग दिलं मागे 1 लाख रुपयाचे लोन लेस रेट ऑफ इंटरेस्ट 1 लाख रुपयाचे लोन दिलं जेणेकरून पारंपरिक व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वयात सुरू होत आहेत आज पहिली पॉइंट या पारंपरिक व्यवसायाला आमचा बाकीच्या लोकांची हे परत सुरू करत म्हणजे स्वयंपूर्णतेकडे वळतो मन आला प्रतिसाद हे घड्याळाच्या कुठे आम्ही सगळ्यांनी सुरुवात केली निश्चितरित्या पॉइंट स्वयंपूर्ण दाखले हे आत्मनिर्भर राष्ट्र विकसित भारतासाठी 47 माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी साकार करते इसी अपेक्षा करता आज परेला शुभेच्छा देण्याची संत आपल्या अध्यक्ष आणि सगळ्या सगळ्या शुभेच्छा